हसापूर पेडणेच्या सातेरी महिला कला संस्कृती मंडळान संत गोरा कुंभार हे सदाबहार नाटक सादर करून प्रेक्षकांची शाबासकी मिळयली। अशोक परांजपेन बरयल्ल्या या नाटकाक आनंद नायक आणि सुविशांत बोर्डेकाराची संगीत साथ लाभली। हसापूर पेडणेच्या सातेरी ब्राह्मणी मातेच्या 17व्या वर्धापन दिसा सुवाळ्या निमतान 3 दर्जेदार नाटकांची मेजवानी प्रेक्षकांक मेळ्ळी। तातूंतल्या संत गोरा कुंभार या सातेरी महिला कला संस्कृती मंडळाच्या नाटकातले पळोवया काय भक्तिमय खीण। अवा आज बाजाराला जायचं हाय ना मटकी घेऊन। घरात धान्याचा कण नाही, ही शेरवळ जुंधळ मीठ मिरची नाही आणि तुमचं आपलं भजन अशानं मुला बाळांना काय खायला घालू हेच ना। अगं अगं या माऊलीला आमची काळजी। आत्ता एवढ्याच वाटते। बर तुम्ही कानुले करा, आम्ही भजन करतो। गोवा 365 खाती जवाहर बर्वे आणि शिवानी सांगेलकार।